मुगाच्या डाळीपासून तयार केलेल्या पुरणाची पुरणपोळी आणि मुगाच्याच डाळीपासून तयार केलेली कटाची आमटी आणि तुपासोबत छान असा हा मस्त मेनू यंदाच्या होळीला तुम्ही नक्की करून बघा। नमस्कार, मी गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। तर मंडळी, होळी जवळ येते आणि होळीला आपण नेहमीच गोडाचा पदार्थ म्हणून पुरणपोळी करत असतो। पुरणपोळीला आपण चणा डाळ वापरतो, पण चणा डाळ ही पचायला जरा जड असते, त्यामुळे बऱ्याच जणांना ती खाता येत नाही। आणि त्यामुळे आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मुगडाळीच्या पुरणाची पुरणपोळी। मुगडाळ ही पचायला हलकी असते, शिवाय ती पौष्टिकही आहे। आणि त्याचबरोबर पारीसाठी जे आपण पीठ भिजवणार आहोत ते आपण गव्हाचं भिजवणार आहोत, त्याच्यामुळे तेही पौष्टिक आहे। तर अशी ही सर्वार्थाने पौष्टिक असलेली मुगाच्या डाळीच्या पुरणाची पुरणपोळी आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे। पाव किलो मुगडाळ घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे। यामध्ये आपण आता पाणी घालणार आहोत। पाव किलो मुगडाळी साधारण 1 बाउल झाली, त्या हिशोबाने मी 1 बाउल पाणी घातलेलं आहे। अजून आपण याच्यामध्ये अर्धा बाउल पाणी घालणार आहोत आणि आता ही मी गॅसवर ठेवते। ही आपण शिजवून घेणार आहोत। डाळ शिजायला ठेवली आहे, तोपर्यंत आपण वरच्या पारीचं पीठ भिजवून घेणार आहोत। यासाठी मी इथं साधारण हा 1 बाउल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। यामध्ये चवीनुसार मीठ, यामध्ये अर्धा चमचा मी हळद घालते आणि पारीला खुसखुशीतपणा येण्यासाठी 1 टेबलस्पून आपण गोडे तेल घालणार आहोत। आपण कच्चंच गोडे तेल वापरलेलं आहे, कारण हे कच्चं गोडे तेल जेव्हा आपण वापरतो तेव्हा पारी छान खुसखुशीत होते। हे गोडे तेल आपण सर्व पिठाला छान व्यवस्थित लावून घेणार आहोत। हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त मऊ पण नाही, असं भिजवून घ्यायचं आहे। हे अशा प्रकारे भिजवून घेतलेलं आहे। याच्यामध्ये आता आपण तेल टाकूया थोडंसं। साधारण 1 चमचा तेल घातलेलं आहे आणि आता आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत। हे मी साधारण 5 मिनिटं छान मळून घेतलेलं आहे आणि आता वरून आपण गोड तेल टाकणार आहोत। हे सर्व बाजूनी पिठाला वरती गोड तेल आपण टाकून घ्यायचं आहे। हे झाकून आपण साधारण अर्धा ते पाऊण तास ठेवणार आहोत। इकडे आपण डाळ शिजत ठेवली होती, डाळ अजून शिजते। मी या पुरणपोळीबरोबर तुम्हाला मुगाच्या डाळीच्या कटाची आमटी सुद्धा दाखवणार आहे। यासाठी मी थोडीशी डाळ याच्यातली बाजूला करणार आहे। डाळ आता आपली छान शिजत आली आहे। यामध्ये मी अजून 1 बाउल पाणी घातलं होतं। याच्यामध्ये आता आपण गूळ टाकणार आहोत। साधारण पाव किलो गूळ मी इथं चिरून घेतलेला आहे। आवडीनुसार वेलची पूड, हे मिश्रण आता पूर्ण घट्ट होईपर्यंत आपण छान हे शिजवून घेऊया। आपलं हे पुरण आता छान घट्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। हे सतत हलवत राहायला लागतं, नाहीतर मग ते खाली लागण्याचा संभव असतो। पुरण झालेलं आहे। आता हे मी पुरण यंत्रातून एकदा काढून घेते आणि मग नंतर आपण पुरणपोळी करूया। हे छान आता मी पुरण यंत्रातून गाळून घेते।
तुम्ही बघू शकता आपलं पुरण अतिशय छान झालेलं आहे। आता आपण याचे गोळे करून घेऊया। मगाशी आपण जे हे वरचं पारीचं पीठ भिजवलेलं आहे त्यालाही आता जवळजवळ 1 तास झालेला आहे आणि ते पण छान असं झालेलं आहे। तर सर्वप्रथम आपण इथं पारीचा एक गोळा घेऊन यामध्ये आपल्याला जेवढं पुरण भरता येईल तेवढं भरून घ्यायचं आहे। साधारण एवढा गोळा मी भरते। तुम्हाला कशा जशा लहान मोठ्या आकाराच्या करायच्या असतील त्याप्रमाणे ते पीठ भरून घ्यायचं आहे। मी हा साधारण असा गोळा एवढ्या आकाराचा केलेला आहे। असेच मी सर्व गोळे तयार करून घेते। पुरण भरून आपले सर्व गोळे आता तयार झालेले आहेत आणि आता आपण पुरणपोळी लाटून घेऊया। तर मी गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे। आपण आता पोळी लाटून घेऊया। अगदी हलक्या हाताने आपण पोळी लाटून घ्यायची। फ्राय पॅन तापलेला आहे। ही मी पोळी अशी लाटणीवर छान गुंडाळून घेतलेली आहे। ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे आणि आता मी बाकीच्याही पुरणपोळ्या तयार करून घेते। मंडळी, आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत। मुगाच्या डाळीची ही पुरणपोळी अतिशय छान बघू शकता तुम्ही, मऊ मऊ लुसलुशीत झालेली आहे आणि टेस्टला पण अगदी सुंदर आहे। नक्की करून बघा। होळी जवळ येते, यंदाच्या होळीला ही पुरणपोळी तुम्ही नक्की करून बघा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमधून कळवायला विसरू नका। आता आपण याच्याबरोबर लागणारी कटाची आमटी कशी करायची ते बघणार आहोत। मी साधारण ही एवढी डाळ कटाच्या आमटीसाठी ठेवली होती। त्याच्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे। इथं कढईमध्ये 1 टेबलस्पून गोडं तेल घेतलेलं आहे। यामध्ये 1-2-3 ठेचलेल्या लसूण पाकळ्या, 1 तमालपत्र, कढीपत्ता, मोहरी पाव चमचा, साधारण 2 काळी मिरी आणि 1-2 लवंग। यामध्ये आता आपण टाकणार आहोत हिंग, साधारण अर्धा चमचा। हे तिखट घालून घेणार आहोत। हे साधारण मी 1 चमचा घेतलेला आहे। तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता। अगदी 2च मिनिटं परतायचं आहे आणि लगेच ही डाळ टाकून घ्यायची। म्हणजे तिखट काळं पडत नाही। अर्धा चमचा हळद, दीड चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे। हे 2 मिनिटं आपण उकळू देऊया, म्हणजे आलं लसूण पेस्टचा कच्चा वास निघून जाईल। आपली आलं लसूण पेस्ट आता छान परतून झाली आहे। यामध्ये आता आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण घालणार आहोत। कांदा तळून घेतलेला आहे आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि त्याचं हे असं वाटण असतं। ते वाटण मी इथं साधारण अर्धी वाटी घेतलेलं आहे। यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी घालणार आहोत। आता यामध्ये मी हे शेवग्याची शेंगा टाकणार आहे। 1 शेंग मी तुकडे करून घेतलेली आहे। काजूच्या बिया घेतलेल्या आहेत।
चवीपुरतं मीठ आणि गरम मसाला साधारण 1 चमचा मी इथं घेतलेला आहे. कोथिंबीर आणि झाकण ठेवून आपण उकळून घेणार आहोत. ही आपली कटाची आमटी तयार. भेटूया माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीताच स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.